नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर अमूल लसीचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे। सोशल मीडियावर लोक हा व्हिडिओ एकमेकांसोबत शेअर करत आहेत। या व्हिडिओमध्ये अमूलच्या लसीमध्ये बुरशी असल्याचा दावा केला जात आहे। व्हिडिओमध्ये अमूल लसीचे पॅकेट उघडून दाखवले जात आहे। व्हिडिओमध्ये एक व्यक्ती अमूल लसीचे 3 ते 4 पॅक उघडताना दिसत आहे। ही व्यक्ती अमूलची लसी दाखवत असून त्यात फंगसचा संसर्ग झाल्याचा दावा करत आहे। हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्यानंतर अमूल कंपनीने यावर प्रतिक्रिया दिली आहे। अमूल कंपनीने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ट्विटरवर एक मोठी पोस्ट टाकून त्यावर प्रतिक्रिया दिली आहे। सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अमूलच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उभे केले जात आहे। यावर आता कंपनीने उत्तर दिले आहे। हा व्हिडिओ पूर्णपणे चुकीचा असून दिशाभूल करणारा असल्याचे अमूलने स्पष्ट केले आहे। कंपनीच्या म्हणण्यानुसार कंपनीची सर्व उत्पादने लीक प्रूफ तंत्रज्ञानाने बनवली जात आहेत, त्यामुळे त्यांच्यात बुरशीचा प्रश्नच येत नाही। कोणत्याही प्रकारच्या तक्रारींसाठी कंपनीने आपला टोल फ्री क्रमांक दिला आहे। सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ कोठे आणि कोणी बनवला आहे याबाबत कोणतीही माहिती मिळू शकली नाही। कंपनीच्या म्हणण्यानुसार हा व्हिडिओ लोकांना गोंधळात टाकण्यासाठी बनवण्यात आला आहे। अमूल ही कंपनी त्यांच्या सर्व ग्राहकांना गुणवत्तेची पूर्ण खात्री देते। कंपनीची सर्व उत्पादने पूर्णपणे सुरक्षित आहेत। कंपनीच्या म्हणण्यानुसार ह्या व्हिडिओमध्ये निर्मात्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात आहे, परंतु हा व्हिडिओ कोणी बनवला याबाबत समजू शकले नाही। दरम्यान हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।